राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी केंद्रीय कृषी मंत्री, लोकनेते खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या 82व्या वाढदिवसानिमित्त अंबाजोगाईत 10-12 डिसेंबर दरम्यान भव्य राज्यस्तरीय खुल्या पुरुष एकेरी बॅडमिंटन स्पर्धाचे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या क्रीडा संकुलन इमारतीमध्ये आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे उद्घाटन गेवराईचे माजी आमदार अमरसिंह पंडित, अध्यक्ष बीड जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, ज्येष्ठ नेते दत्ताप्पा पाटील, अंबाजोगाई शहराचे माजी उपनगराध्यक्ष बबनभैया लोमटे, रणजित चाचा लोमटे, अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री गोविंद देशमुख, तालुकाध्यक्ष ताराचंद शिंदे, शिवाजीराव सिरचाट, शंकर उबाळे, डॉक्टर राजेश इंगोले, अमर देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेसाठी राज्यातून सुमारे 52 स्पर्धक सहभागी झाले होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत या स्पर्धेचे संयोजक प्रवीण देशमुख, अध्यक्ष श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ यांच्यासह कैलास शेटे, डॉक्टर प्रवीण दिग्रसकर, अनंत मसने, शरद लोमटे, महेश लोमटे, मुन्ना देशमुख, संजय आरसुडे, तुषार जोशी किरणकर, श्रीनिवास मोरे, संतोष कदम, सय्यद राजा, श्याम तेलंग, चेतन पाडे, वसंत कांबळे, स्वराज्य भाजी भाकरे, श्रीपाद देशमाने, संकेत ढगे आदींनी केले. पाहूया अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचा थोडक्यात वृत्तांत. सातत्याने या अंबाजोगाईने येत असताना एक तर क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने यायचं, कॉलेजमधल्या कार्यक्रमाला यायचं किंवा काहीतरी एका राजकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित राहण्याची सातत्यानं संधी मिळते. परंतु एक मात्र निश्चित आहे की या अंबाजोगाई घरांना बॅडमिंटनचे जे काही प्रत्येक वर्षी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामने आयोजित करण्याची जी काही परंपरा आहे, हे 3-4 वर्षापासून मी पाहतोय की ती परंपरा कुठेही खंडित झाली नाही. आणि या स्पर्धा आयोजनामध्ये जे काही सातत्य आहे त्याबद्दल मी रणजित आणि त्यांच्या व्यायामशाळेतल्या सर्वांना, प्रवीण देशमुख, बीड जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजलेल्या या स्पर्धेच्या निमित्तानं सर्व स्पर्धकांबरोबर कार्यक्रमाच्या आयोजकांनी अगदी मनापासून धन्यवाद देतो. अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ आयोजित 10-11 डिसेंबर 2022 रोजी या ठिकाणी यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या बॅडमिंटन कोर्टवर राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर या स्पर्धेमध्ये राज्यभरातून 52 स्पर्धक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि याला अंबाजोगाईतील सर्व नागरिकांनी या ठिकाणी बॅडमिंटन स्पर्धा घेण्यासाठी पाहण्यासाठी यावं अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. याचं बक्षीस वितरण हे स्पर्धा झाल्यानंतर होणार आहे.